नारायण काय ह्या बघ बघणारे महिन कशी केली तर ह्या बघ आणि 500 रुपये घेतले तर पार्लरवालीनं नारायण आणि ह्या बघ काय काय त्याचं मेकअप केलंय जशाच तसेच ठुलेत नर ते नक 7.5 मी 2 रुपयाची पत्ती आणली असती काढून टाकली असते ना तुला म्हणलं ना तेव्हा काढ म्हणून काढत नाही सरे माझ्या नक दुखत येतं त्याच्यामध्ये हे माती जाती ते नव्हते ते नाही बुडापासूनच काढा पाहिजे इथूनच ते नक 500 रुपयात मी तर म्हणलं असतं ते 500 रुपये घेतले सगळेच काढून टाकायला नक ठेवून पण ते नाही तेवढे वरचे काढत आर पण त्याला काही तरी देईन का 500 रुपये नक काढायचे आर त्या पार्लर मध्ये करतेच म्हणा चांगले म्हणून गेलते मला काय माहित आहे असा चुना लावतात म्हणून त्या बघ ना असे घासले नाही त्याला असं वळण देते तर किती वपत नका दुसऱ्या बाया पोरीचे बघत ना कॉलेजच्या अरे हो ना काय माहित काय की कवाना कवाना वगन डोळा इचकून बघ झालं बाबा आणि काय सुद्धा नाही जसे तसे नुसतं धुवून काढत गाय ब्रश न त्या पाण्यात बसले मला घंटा भर त्या टोपल्यात ते पाय ठेवून आणि त्याच्यात दिसते ब्रश न धुतलेत आणि कोणत्या कोणत्या क्रीमा लावल्या तर जशा तसेच पाय आहेत आणि पुन्हा आणखीन म्हणून लागले एक नकाला 300 रुपये लागतात म्हणून खर्च म्हणून नग माय म्हणून ते अहो काय दिसतंय काहीतरी बदल बघा बरं नसते तिनं सगळे आणखीन ते नख माय जशा तसेच ते येते जातात तसेच टोचतात ते त्या 2 कोपऱ्यामध्ये माते जाते ते बसतात ना गुखते ते कोपरे येते नग घुसत आहे लय दुखत येत आणि ते नग घुसून ते ना असं छेद पडत आहे माती जाते ते मी फिरते सारखी तर ती माती सारखी जाते आणि लय फणफण करते आणि ह्या का हे माणूस पण ह्या काढायला की असं कोपरे कापरे अशा खळून काढे तू हे नारायण सुद्धा बहिण आणि का मा मी गेले आणि काल 500 रुपये घालविलेत खरच रे कवा कवा वाटते मला खरच अक्कल नाही मी आहे म्हणून तू आहेस नाही तर काय यावं लागतं मला अक्कल नाही ना मग तुला लय अक्कल आहे कोणी देईन का 500 रुपये पार्लर मध्ये नारायण म्हणून मी दिलेत आणि बघ ना 4 जणी माझ्या पायाला झटत होते तसेच राहिलेत पाय ते म्हशीचे शिंग सुद्धा घासायला 500 रुपये देत नाहीत राव मग तुला काय बोलायचंय मी वळण लावायला आणि तू मसाडी वणी घेऊन आलीस नक काढून आलीस म्हणलं कमालच आहे ना ते मग तुला काय म्हणायचं मी म्हैस आहे मग काय तर ती शिंग घासायला देत नाहीत 500 रुपये ते अरे नक घासायला दिले तर तू करी ना हे बघ ना कसे जातात जातील पुन्हा याच्यातून माती आणि काय गय असं गोड बोलून माझ्या पर्स मधून 500 रुपये घेतले गय तिनं काढून काय सांगाव ते कशी काढून घेईल तो नक काढेल चालू बाय आहे तर गय माय खरं पार्लर वाल्या काही बर का काही इमानदारीने काम करतात ना का बघा अहो हे नख जशाच तसेच ठेवलेत ना ते नाही असं त्याला घासून वळण असं लावतात ना नक पॉलिश असे चमकत ते नख कानसच घासले असत खास खास कानस आणले असते कोराड लावले म्हणे नाही तर कधी तसे घासायचे का घरी सांग पण बघ ना का हाय का त्याच्यात काही बदल दिसतंय का सांग बरं काय घासून कानस अहो त्यांनाच घासत होत्या लटकत मुटकत घासले तर काय कुणाला ठाव आता पुन्हा फिरून त्या पार्लर मध्ये जाणार नाही मी जाय जाय तू नारायण आता हे शिका माहिन हे नक कसे काढायचे तुला सांगायला मी काढतो ना ते एक नक कांजी न ते घासत बी बारीक करत असे रक्त असे जे बळी लागली होती मला सांग ना तसे काढायचे त्यामुळे गेले मी 500 रुपये काय सांगू तुला आणि म्हणलं असं चांगले वपतेन महिनक चप्पल नवीन घेईन त्याच्यावर मी घालायला त्या दुसऱ्या बाया घालतात ना तसं तर म्हणलं कराव मग तिथं फेगडे मेगडे करून ठेवलेत ना हे नक काय सांगू वळण असं वळण असतंय बरं कोण्या पार्लर वळण दिलं असे तिचं ट्रेनिंग घेतलं असं ना असं बाराशी खाल्ल्या आणि वळण टाकलं असत हो ना आणि लांब रोख नेले ते नख बघ ना चांगले लय कदरला माझ्या लय मला कालपासून कर्म नाही ते कोंबडीनं बीड पाहिलं आणि काय म्हणतात बर लय नको बोलू तुला संधी दिली म्हणून हा काय देत राहायचं बरं का नारायण तसे नग काढून आले सगळ्याला डाकली अरे खरंच र नारायण खरंच र तसंच केलंय रे
अरे त्या पोरी नटाच्या साड्यावर त्याचे नख किती चमकत येत आणि म्हणून म्हणलं माझ्या नाकातली माती जाईन त्यांना तू कास्त्या त्यांच्या ढाल ना तक बस मन किती चमकत येत नाही थांब मला व्हिडिओ बंद कर दे तुला सांगते थांब